अग्गे कोंकणी समाज बांधवांस माझे नमस्कार. मी गीता वागले बंटकल. तुमस ಗೊತ್ತಸಲಸರ್ಕೆ मस्त समय लागायत. आमच्या समाजंत विभिन्न क्षेत्रांत विशिष्ट साधने केले. मस्त जनांचं आम्ही ह्या एक चॅनलच्या मूलक ह्या एक स्टुडिओच्या मूलक तुमचं परिचय करीत तसा. शैक्षणिक क्षेत्र असद, समाज क्षेत्र असद, तसेच राजकीय आणि कलारंग तसे विभिन्न क्षेत्रांत मस्त साधने केले. मस्त जन आमच्या समाजांत असत. त्यांच्या आज्ञांचा परिचय एक एक करीत तुम्हास करून नेऊचे अपेक्षा आमच्या. आज आमच्या समोर मस्त साधने केले म्हणताना ते एक विशिष्ट साधने आमच्या समाजाचं एक कोंकणी समाजाचंच मुकुटप्राय म्हणांचे एक अर्थ येसारखं त्यांच्या साधने असा. भारतीय नौकापडेंत एक पायलट होऊन आयके होऊन आज त्यांच्या काही जबाबदारी त्यांचे हुद्दे काय असा त्यास सॅरांचो आधीच तुम्हा सगळ्यांचो परिचय करून घेवले. हित आयलेस परिणाम केल्याचे कुमारी सीमा तेंडुलकर ह्या एक युवती मस्त समय लागायत. त्यांच्या एकच साधनेच्या मूलक आज एक यशस्वीचे पावण चढण मने मातागिदे म्हणसारखे अग्ग्यांच्या तोंडांतू आज सीमा तेंडुलकर नौका पडेचे पायलट ही म्हणांचे एक नाव घेतलेच ना. खै बघलं तर खैल पेपर असंदे, दिनपत्रिके असंदे, तसंच मोबाईल अंत व्हॉट्सअप फेसबुक पुरंतो त्यांचे नाव आज आमच्या समाजाच्या जणांचे तोंडासून तोंडाचं कानासून कानाचं तेवढे प्रचार होईत तसा. तसले एक युवती आमच्या समाजाचे कणमणी, आमच्या समाजाचे हेम्मे, आमच्या समाजाचे गरिमे म्हटलं तर चूक होईना. कुमारी सीमा तेंडुलकर ह्या स्टुडिओत आज आमच्या समोर तुमच्या समोर येऊन बैसलेस. सीमा तेंडुलकर ह्यांच ह्या एक विश्व कोंकणी केंद्राच्या परहून यूट्यूब चॅनलच्या परहून तसंच समस्त सारस्वत समाजाच्या बांधवाच्या परहून सुस्वागत सांगतासा. सीमा तुमचं स्वागत. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಅಗ್ಗೆ ಸಮಾಜ ಬಾಂಧವನ್ಸ್ ಧನ್ಯವಾದಗಳು ಮಾಲೆ ಹಿತ್ತು बोललेस. आणि मी सीमा तेंडुलकर. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. सीमा तेंडुलकर हे एक ತೀರಾ ಹಳ್ಳಿಗಾಡು उडपासून सुमारे एक 20 किलोमीटर दूरच आहे पेरणंकीला. ಬಹುಶಃ पेरणंकीला म्हणताना आमचं आठव येऊनचे महागणपती उद्भव गणपती देवस्थान. ಬಹುಶಃ अप्प सेवेस भारी नाव पावले पेरणंकीला देवस्थानाचे. त्या एक वातावरणांत उपदल्ले कृषिक कुटुंबांत उपदल्ले सीमा तेंडुलकर आज ಬಹುಶಃ भारतीय नौकापडेंत पायलट होऊन आयके हुसळ झालं तर त्याच्या पाठलोसून कसलग्गे मानदंड असद, कसलग्गे त्याग असद, त्याग आम्ही त्यांच्या मुलाखत विस्तरण घेऊया. त्याच्या नदी त्यांच्या घरच्या विषयी, त्यांच्या अम्मा बाबा बहीण भाऊ आणि त्यांच्या शिक्षण त्या बघे आम्ही आधी त्यांच्या परिचयांत विस्तरण घेऊया. सीमा तुमचे आमस कळल्यासारख्या तुमच्या गाव पेरणंकीला एक हळ्ळीगाडू प्रदेश म्हटलं तर चूक नाही. ಬಹುಶಃ परस्पर बसाची व्यवस्था होत ही संकट नाही. मस्त हळ्ळीत घरा असत. तसल्या प्रदेशांत उपदल्ल्या तुम्ही तुमच्या अम्मा बाबाचे ಬಹುಶಃ तुमचे एक इथल्या यशस्वीच्या पाठलोसून तुमच्या अम्मा बाबाचे हे मस्त असत पात्र. त्या अम्मा बाबांच्या बघे तुमचे कोण भाऊ बहीण त्यांच्या बघे थोडे सांगा. माझ्या फॅमिलींत आम्ही 4 जण असं. माझे बाबा ते कृषिका, ते शातघोळांचे आणि हे मल्लिगे करूनचे आणि आमचे हे तोटावो असा आणि थोडे 4 गोरवावो असा. आणि माझी अम्मा ग्रीन पार्क सेंट्रल स्कूल अंत वाईस प्रिन्सिपल ती. सो ती काम करतस. आणि मला एक थरल्याक असा तिनं SDM अंत BNYS कोर्स करून आता ते क्रूज अंत काम करतस, क्रूज शिप अंत. सो थंय ॲक्युपंक्चरिस्ट म्हणून काम करतसा. ते माझ्या फॅमिलीचे म्हणताना तुमचे
बाबा कृषिक जाले तर कृषी कुटुंबाच्या घार जाले तर तुमच्या अम्मा एक उपप्रांशुपाले होऊन काम करता असं म्हणताना त्याव एक बोशा तुमच्या ह्या साधनेच म्हातारा ज्ञानतास म्हणून यावत तसा मी तुमच्या बहीण काम करून ऐकताना बहुशा तुमच्यानी त्यांच्या अभिरुची थोड्या एकच म्हणून येवत तसा मी की त्या म्हणताना त्यावर कृत म्हणताना त्यावर एक नौकेच्याच हे तुम्हा स्वतः नौकापर्यंतच काम गावचा तुमच्या विद्याभ्यास काय काय खैन खैन झाल्या खै लगे स्कूल झाल्या काय शिकलंच होतं त्यावर आमच्या वीक्षकांना थोडे परिचय करून देवा. मी माझे 10th स्टँडर्ड ग्रीन पार्क सेंट्रल स्कूलान केलें हिरेडका होय. मागे PU कॉलेज कारकाळा ज्ञानसुद्धा घेते थंय 2 वर्सां शिकन मागे माले KCET थ्रू कंप्युटर सायन्स सीट गावले RV कॉलेज ऑफ इंजिनियरिंग ते बेंगलोरांत आसा थंय 4 वर्सां इंजिनियरिंग करून लास्ट इयर मी ग्रॅज्युएट जाले 2024. लास्ट इयर आता ग्रॅज्युएट होऊन तू कुडले त्याच्यापर्यंत काहीतरी कामास काहीतरी लागलेत. हा मी लास्ट इयर बद्दल 24 झाले होय होय. ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 2023 ಹುಂತನ ಪ್ಲೇಸ್ಮೆಂಟ್ ಪೂರ ಶುರುದಂತಿ ಸೊ ಮೀ ತಾಸು ಅಪ್ಲೈ ಕೆಂತೆ आणि माले फिलिप्स अंत प्लेसमेंट दंते सो जानेवारी सून ऑगस्ट सर माझे ग्रॅज्युएशन होऊन सर मी इंटर्नशिप केंते त्या एक थोडे काम केलं मागे त्यादल पण काही केलं नाही. तुम्ही आता हे एक पायलट होणं ऐकत जाल तुमच्या काहीतरी आधी असंच हुसाव्या माले असल्याच काम गावच हव्या नाहीतर ह्याच हुंचाव्या मी ठरले इंजिनियर हुंचाव्या नाहीतर असलच हुंचाव्या म्हणूनचे काहीतरी सपन तुमच्या मनात होते हा आकांक्षा होती. हा माझे सपन बरे इटले होते मी काहीतरी डिफरंट करले म्हणून आगेंचे होऊन चढून आगे नॉर्मल काम करतले आणि पुढे जाऊन शिकतले इंजिनियर डॉक्टर माले त्याच्यावरून थोडं डिफरंट होऊन करलें आणि माले स्पोर्ट्स फिजिकल ऍक्टिव्हिटीज मस्त इंटरेस्ट होते त्यास आर्म्ड फोर्सेस माले लायक जॉब देत म्हणून त्या साईड मी इंटरेस्ट घेऊन मागे NCC सेरन पुरा तेवढी माझे इंटरेस्ट चड जाले आणि त्यास प्रिपरेशन केले आणि नौकापडे एकत्र म्हणून काही नाही ते आर्मी एअरफोर्सेस वर ट्राय केले मी माले ह्या ಒಟ್ಟಾರೆ आमच्या देशाच्या सैन्याच्या काम करल्यावर म्हणून अशा होते. बहुशा सैन्यांत सेराल्यावर म्हणून मस्त जण झिलांची तरी अपेक्षा असता चॅडवांची अपेक्षा तशी असांची मस्त उणे की त्या म्हणताना तेंपील त्या एक धैर्य असत नाही आर्मीस जावले काम करले त्याच मस्त एक क्लिष्टकर जाल्ले एक हे असता परीक्षा असतं टेस्ट असतं त्यागे पास होले होता हा नाही हा म्हणांचे एक नवीन अळुकू असता आणि आमच्या समाजाच्या थोडस एक बॅकग्राऊंड तसंच असता थोड्याकडे मस्त प्रोत्साहन देणे अम्मा बाबा थोड्याकडे मस्त प्रोत्साहन देणे तसं म्हणताना चॅडवांच्या ह्या नमनी मी हुसाव्या म्हणांच्या अपेक्षा संच माझ्या मनात मस्त उण्या तसाल्या तुमच्या अपेक्षा आत्ता पूर्ती होताना तुम्हाला मनाच कसा दिसलाय. माले त्या काही तिथल्या ह्या ठरलं दिसले नाही की तसं पेरणंगिलेचे नाको पालो असं या थंय आगे घारा बैठले तर दोघा आंड्री असं आणि आमच्या फॅमिलीन तो मला ठरले दादाले दाखले दादालो दोघा आंड्री तसांची सो माझ्या आगेकडे वो चेडवत असली चढ होणं त्या काही झील चेडवाचे काही डिफरन्स आले त्याला सो माझ्या मेंटॅलिटी व तसाच होते काही चेडवांस ह्या पुरा करले नवा त्या पुरा तिथले काही आईल नाही सो माझे इंटरेस्ट डिफेन्स कडे व गेले. तसं मी कसालाच सांगायला म्हणताना चॅडवानी खंडित खेळल्यासो भियाले नाही तरी खै हा काय हा एक चूर आमच्या समाजात थोड्या हल्लीच्या वातावरणात तसाला मनस्थिती असा तरी तुझे हे बघताना तुझ्या अम्मा एज्युकेटेड बाबो एज्युकेटेड असती त्यांचे एक प्रोत्साह असत त्यांच्या मनात तो आणि मस्त कडे बघले दोघं चेडवा धाकले असलेकडे ह्या मनस्थिती काही वाचत नाही साधारण मट्टा चॅडवान पुढे जावले सोडतात. तुम्ही सांगासारख्या पेरणंकिलांत चढावीत घरी टीचर्स अम्मा बाबा दोघो टीचर्स असांचे मस्त कडे असा तसा पोडशं पिलवत असले एक अळुकू मनोभावने असले सद्दीने कसले वसंदे तुमच्या एक आशय अपेक्षाच्या क्षेत्र तुम्ही सत्ता गावले असा ते तुम्ही आधीच सांगलं आर्मड फोर्स असंदे नेव्ही असंदे एअरफोर्स असा खैल असल्यावर
मला एक जावल्या म्हणून आशा होती म्हणून सांगल्यात तुम्ही त्यात तुमची आशा पूर्ण जालसा बहुशा अदुसर तुम्ही कामास जॉईन झालं नाही जात केदा जॉईन होतात मी आता 2 वर पर्यंत 38 जूनच माझे ट्रेनिंग शुरू होता सो ट्रेनिंग त्या कितल्या समय ते ऍक्च्युली 10 मंथ्स असांचे बट रजिस्ट्रेशन ऑलमोस्ट 1 इयर्स एक्सटेंड होईल तर दालपर्यंत मला ऑफिसर होऊन कमिशन होता मी सो सब लेफ्टनंट होऊन तुम्हाला आता ट्रेनिंगच काही जावले इंडियन नेव्हल अकॅडमी ते एलिमला तसा कन्नूरचे गोटे तुम्ही ह्या एक कामास सिलेक्ट हुंसावे झाले तर बहुशा बदल इंटरव्ह्यू टेस्ट काहीतरी असतात त्याच्या ಬಗ್ಗೆ आमच्या वीक्षकात की ते म्हणताना मस्त जना चायडवा तुमच्यासारखंच एक सपान बघितलं माले व एक आर्मड फोर्सेस जावलाव्या पुढे काम करलाव्या नाहीतर माले देशाचं सैन्यांत सेवे करलाव्या म्हणायचे एक मनोभावने झाले मस्त चायडवा असं झील होते आत्ताच्या टायमात मस्त जणांच ते एक आशा असता त्या आशा पूर्ती करले कसायला करल्या म्हणून कळत असत नाही त्याच तुमच्या एक आता तुम्ही सिलेक्ट झालसात म्हणताना त्या तुम्ही माहिती दिलं तर बहुशा मस्त चोकोट तुमच्या इंजिनिअरिंग झाल्यापासून तुम्ही ह्या सगळ्या कसाला एक ह्या केल्यासात प्रयत्न केलसात म्हणून आमच्या वीक्षक बांधून सांगा मी माझे प्रयत्न ऑलमोस्ट 10th स्टँडर्ड एंड सुरू केले ह्याच्या ಬಗ್ಗೆ रिसर्च करले कसा जॉईन होऊनचे त्यास काय काय हवे म्हणून मग तेदो कळलं मला अंतर गर्ल्स अನ್ಸ ಅಲೋ ನೈಸ್ 10 PU दालपर्यंत जॉईन होले ग्रॅज्युएशन दालपर्यंत जॉईन होलो असं म्हणून होते सो तेदो जाल्ले जॉईन करले बट जस्ट 1 इयर इंजिनिअरिंग जॉईन दालपर्यंत एनडीएचे ओपन केले नी गर्ल्स आणि माले एक चान्स एलिजिबल होते मी तर माझे काही प्रिपरेशन नाही आणि त्यास मस्त ऑफिसरला एक क्वालिटीज हव्या लागतात पर्सनॅलिटी हवी लागतात सो तेदो मापिल तितला नाही सो मी रिपब्लिक डे कॅम्पस गेले एनसीसीचे थंय मला मस्त एक्सपिरियन्स गावला सो त्या एक प्लस पॉइंट जाले मागे मी माझे 3rd इयर इंजिनिअरिंग रिटर्न एक्झाम दिन ते कंबाईंड डिफेन्स सर्व्हिस एक्झाम CDS एक्झाम त्या चेडवांस एक्झाम काही झालं त्या बेंगळूर अंतच जाले सेंटर बेंगळूर अंतच थरथरले सिटीज अंत त्या माझे क्लिअर झाले आणि माझे इंटरव्ह्यू मे अंत होते तेदो मी इंटर्नशिप करीत होते फिलिप्स अंत सो त्या रिटर्न एंट्री क्लिअर जाले आणि 3-4 अटेम्प्ट दिले मी एक IIT एंट्री दिनते कोलकाता अंत त्या सेकंड राउंड मी कॉन्फरन्स आउट झाले ह्या फर्स्ट राउंड मी आउट जाते मग 3rd एंट्री मी AFCAT एक्झाम दिनते त्या एअर फोर्सेस जॉईन होले त्यास मी स्क्रीन आउट जाते फर्स्ट राउंड अंत 4th राउंड NCC एंट्री दिले मी त्यांत मी रेकमेंड झाले बट त्यांत वेकेन्सी असल्या 5 आणि रेकमेंड झाले 50 चेडवा सो त्यांत वेकेन्सी रँक लिस्ट ಅಂತ ಇಲ್ಲ ह्या माझे 5th अटेम्प्ट नेव्हीचे इंजिनिअरिंग डिग्री करून इंटरव्ह्यू द्यायचे सो ह्या माझे फर्स्ट राउंड क्लिअर झाले सेकंड एक्झाम अपियर केलते नाही आज काही एक्झाम नाही हे डायरेक्ट एंट्री एक्झाम असांचे CDS आणि AFCAT आर्मी आणि एअरफोर्स डायरेक्ट होय ऍज IT कम्प्युटर सायन्स घेतलेलं तर एक IT एंट्रीस नेव्हींत मग NCC केलं तर NCC एंट्री असं आर्मी आणि एअरफोर्स अंत मग असं इंजिनिअरिंग केलं तर असे टेक्निकल एंट्री तर आमच्या जनाच तुम्ही कसा सिलेक्ट झाल्यात म्हणाचे एक माहिती दिल्याचं मस्त धन्यवाद तुम्हाला बदल काय हवी असा स्कूल डेज असं बदल खाईल काहीतरी विषयांत बदल हवी असं काहीतरी बळसून घेतल्याचं आता स्कूल टायमांत मी एक कीबोर्ड क्लास दावयत होते म्युझिकल कीबोर्ड इथं मिशन कंपाऊंड उडुपींत थंय 4 वर्सां गेल्या मागीर मला डान्सान मस्त इंट्रस्ट होते सो स्कूल डे टायमार पुरा डान्सचे ग्रुप सेरत होते वेस्टर्न डान्स एस्पेशली मागीर स्पोर्ट्सान तो भारी इंट्रस्ट होते बट त्या टाइम तितले काय प्राइजेस गावत नाही ते स्पोर्ट्सान तुम्ही इंटरेस्ट होता काहीतरी पुढे गेलं त्यांत त्या इस्कूलांत आमचे 2nd प्राइज आले 2nd ट्रॉफी मागे PUन दांतना मी स्टेट लेवलच गेलते डिस्ट्रिक्ट रिप्रेझेंट व्हॉलीबॉल आणि इंजिनिअरिंग दांतना मी ऑल इंडिया साऊथ झोन अंत पार्टिसिपेट केलं VT युनिव्हर्सिटी रिप्रेझेंट करून व्हॉलीबॉल तुम्ही नॅशनल लेवलसर गेलसात होय आता वो अवकाश असला तर खेळांचे हे असा होय मग कीबोर्ड आता वर्षातच
आता भाषेचे तितले हा नाही अभ्यास नाही मातर संगीताचे हा असा इंटरेस्ट असा ते संगीत हाडूंचे नाहीतर ऐकनचा पुरा तसे. आता तुम्ही ह्या एक हुद्देस आयके जालेत तुम्ही शिकल्ल्या स्कूलांत बहुशा तुमची प्रायमरी हायस्कूल स्कूलांत बहुशा अम्माच तुमचे थंयच टीचर दिसता. ग्रीन पार्क स्कूलांत त्यांच्या एक प्रतिक्रिये कसा होते तुम्हाला काहीतरी बोलेन काय केलं आमच्या स्कूलचे ओल्ड स्टुडंट म्हणून काहीतरी नाहीतरी काहीतरी तुम्हाला फोन करून शुभाशय सांगायचे अभिनंदन सांगायचे काहीतरी केलं हा. फर्स्ट ऑफ ऑल त्यांचं सुद्धी कळलेलं कुडले मस्त खुशी झालं की तसं त्याच गोतून मी एक वर्षापासून स्ट्राईक करता म्हणून माझी टीचर पुरा अपडेट रवत होती ह्याच्या बघे आणि त्या पायलट ब्रांच गाव म्हणून भारी खुशी झालंय. त्या खुशीच्या मट्टच त्यांनी 2 बॅनर घातले हिरेडकांत मागे एक त्यांचे कॅरम कॉम्पिटिशन होते इंटर स्कूल त्याच गेस्ट म्हणून बोलले ना मला थंय सन्मान केल्यानी सो त्याच भारी खुशी. बहुशा शिकेल्ल्या टीचर्सांचं शिकल्ल्या विद्यासंस्थेस ಹೆಚ್ಚೊಂದು ಥರಲೆ एक अनुभव ಹೆಚ್ಚೊಂದು ಥರ संतोष बहुशा हेम्मे खैलू असाना कित्याक म्हणताना त्यांनी शिकेल्ले एक स्टुडंट आज नॅशनल लेवल नौकापड्यांत एक पायलट होऊन ऐक जायचं म्हणताना कोणाचो खुशी. तुमच्या अम्मा बाबाच्या प्रतिक्रिया ह्यास कसं होत्या? अम्मा बाबा मी 1 वर्षापासून स्ट्राईक करीत होते ना तेव्हा काम त्यांचे संपूर्ण प्रोत्साहन होते. त्यांचं एकदा भय लागत होते आता पुढे काय हुन्नैसा इटले इंटरव्ह्यू देऊन दाले म्हणून एक असतं ना थरलेंच थोडे टेन्शन होईत होते त्यांचं तरी मी सांगत होते मला आणि ट्राय करलं म्हणून त्यास काही तिथले ह्या करीत नाही ते तडेत नाही ते सपोर्ट लायकांनी सपोर्ट केल्यानी मला आणि एंडस रिझल्ट येतना त्यांचं भारी खुशी झाले ते इटले पेशन्स थावले सार्थक झाले म्हणून त्यांचं भारी खुशी झाले. तुमची अक्का आता खै असा त्याचे आता 7 months कॉन्ट्रॅक्ट काम शिप्पांत 7 months ॲज अ डॉक्टर ॲज अन ॲक्युपंक्चरिस्ट स्पेशलिस्ट त्यात तिने पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय MD केलंय. त्या आता ग्रीस माल्ता आणि इटालींत जाऊनचे नॉर्वेजियन एपिक शिप्पांत काम करत. ते कितले वर्ष लागत त्यांचं कॉन्ट्रॅक्ट प्रकार चालता आता 2-3 वर्ष झाली तिनं काम लागाना सो हा 7 months कॉन्ट्रॅक्ट जाल्यापर्यंत 2-3 महिने रजे गावत मागे नेक्स्ट कॉन्ट्रॅक्ट सुरू तसे. तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कल तुमचे ಒಟ್ಟು शिकले ते इंजिनिअरिंग असत दाखला क्लासांत असत तुमच्या फ्रेंड्सांच्या ह्याच्या ಬಗ್ಗೆ एक अभिप्राय की म्हणताना आमच्या ಒಟ್ಟು असेल आज एक ठरल्या स्थानात गेल तर एक बोलांच्या रीतीनीती इंगडच असा त्यांच्या एक काही प्रतिक्रिया होत्या त्यांचे मी काय सांगू त्यांचं सांगायला वर्ड्स नाही तर मोस्टली त्यांनी इंस्टाग्राम स्टोरीज घातल्यानी स्टेटस घातल्यानी मस्त कॉंग्रॅच्युलेट केल्यानी माझे फोन मानतर फुल होते कॉंग्रॅच्युलेशनचे घट्ट सो अग्गे पुरा ऑटो काढल्यानी दाखले असताना कसे पुरा हुंते मी म्हणून सो आणि जेवण तरी ह्या एक हुद्दे आज ह्या एक तुमच्या काही कोट असा त्या घालून तुम्ही ह्या स्टुडियोंत बैसल्यासात आमचे राजापुर सारस्वता आणि अग्गे सगळे कोंकणी बांधव बहुशा मस्त हेम्म्यानी हे कार्यक्रम बघती कित्याक म्हणताना मस्त दिसांनी बघतासा पेपरार तुमच्याच नाव मोबाईलांत व्हॉट्सअपात फेसबुक असंदे भारी हेम्म्याने अग्गे शेअर करतस पुरा व्हायरल करतस पुरा जणांचं एक भारी खुशी आमच्या समाजाचे एक पायलट होणं जाणता समणांच्या अग्ग्यांचो खुशी त्याच मी विचारले तुमच्या विद्यार्थ्यांच्या वरती शिकायलांच्या कसा प्रतिक्रिये अम्मा बाबांच्या कसा आहे तुमच्या टीचर्सांच्या कसा म्हणून विचारलेलं त्याच तिथं म्हणताना एक हेम्म्याने आम्ही सांगान घेऊनच्या हे आता तुमच्या पुढे काहीतरी सांगायला आणि व्हायरल झालंय कसं म्हणताना फर्स्ट ऑफ ऑल ऑपरेशन सिंदूर झालं ना त्यात 2 महिले त्याचे ब्रीफिंग दिन त्यांनी मीडियांत आणि पाकिस्तानच्यावर अटॅक झाला तर तो इडी देश वाटत होता त्यांच्या देशप्रेमात चढ होता सो त्या टाइम असं माझे सिलेक्शन झालं करेक्ट होय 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 युद्धाच्या हे एक ह्यात ना मस्त झालं तुमच्या आता फुडल्या काहीतरी योजने काय करल्याव्या ह्यातच पुढे जावल्या कसल्या काहीतरी योजने केल्या आता
आता पायलट स्पेशलायझेशन गावता माले सो 10 years शॉर्ट सर्व्हिस कमिशन हँत असता होय हा 10 पर्यंत माले परमनंट कमिशनर्स ऑप्ट करले होते आणि को एक्सटेंड करले होते सो त्यास आणि को टेस्ट दिले असता नाही दिलं तर 4 years एक्सटेन्शन घेवलं होईल मागे सोडले होईल सो त्या ऑप्शन असा एका वेळेस सोडलं तर मी मे बी सिव्हिलियन एअरप्लेन अंत पायलट होऊन काम गावले होईल नाहीतर अनेकदा UPSC बरेन किती सण इयर्स एक्सटेन्शन गावता सो UPSC बरेन काहीतरी पुढे जावलं होईल नाहीतर काहीतरी बिझनेसच्या लायक आयडिया येईल तर त्याच्यावर बिझनेस तुमच्या ट्रेनिंग मुग्दाल्यापर्यंत तुम्हास काम करले खई देईन ती म्हणून काहीतरी आयडिया असा ते ऍक्च्युली कॉन्फिडेन्शियल थावलं आम्ही काही पोस्टिंग असता म्हणून सेक्युरिटी मॅटर नाही सो युजली मस्त कडे असता कोस्ट लाईन अंत तसंच आमचे नेव्हल बेसेस मुंबई चेन्नई कोलकाता विशाखापट्टणम थंय पुरा असता मगे तुमच्या काय हवी असं बदल माझे मगे मी क्रॉस कंट्री रेस असं पार्टिसिपेट केलं आणि ते सुरू कसं झालं म्हणताना मी एकदा दंगल मूवी बघितलं त्यानंतर त्यास धावडेतून ती चेडो सो नेक्स्ट डे मी स्टार्ट केलाय उदीशी 5 घंटे सुटून धावाले आणि सांगत ते थोडे प्रोटेक्शन ह्या होणं ह्या कसलं वाघ येईल तर काय करतस कोणतरी किडनॅप केलं तर काय करतस त्यांच्या थोड्या ह्या असताना टेन्शन असताना तरी मी कंटिन्यू केल्या धावांचे आणि त्याच्या मी तरी माझे थोडे मस्त तळलं असलं मी थोडे दप्पव झालाय आणि माझे फिजिकली फिटनेस व्हायला माझ्या आणि त्या दालपर्यंत मी इंजिनिअरिंग येताना जस्ट RDC मुक्षेनं क्रॉस कंट्री नंतर मला 3rd ब्रॉन्झ मेडल गावलाय आणि पुढे आता मला नेव्ही सो मस्त यूज होता आहे क्रॉस कंट्रीचे आहे तुम्ही कॉलेज असताना PSU ना NCC हा कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज NCC NCC ಸೇರಲ್ಲपर्यंत ಬಹುಶಃ ते एक कसल्या सैन्याच्या धाकला म्हटलं तर चूक होईना आर्मी त्याच्यावर धाकल्या स्काउट गाईड्स ह्यांत NCC ಸೇರಲ್ಲपर्यंत तुम्ही खै एक भागवहिसले कॅम्प झाल्याकडे आणि त्यात काय तुमच्या साधने असं NCCंत TSC कॅम्प म्हणून असा त्या आर्मींत कसे असतं त्यांच्या लिव्हिंग स्टँडर्ड कसं असतं त्याच्या सिमिलर त्या कॅम्प होते मग तर कोविडच्या मितीन त्या कॅन्सल झालं सो आम्ही रिपब्लिक डे परेड असं प्रॅक्टिस करायला सुरू केलं ऐकलं मी रिपब्लिक त्यास मार्च फास्ट आणि बेस्ट कॅडेट फ्लॅग एरिया त्यास पुरा प्रॅक्टिस करायला सुरू केलंय आणि डिफरंट लेवल सिलेक्शन असं प्रॅक्टिस कॉलेज प्रॅक्टिस डिफरंट लेवलर प्रॅक्टिस असं आणि सिलेक्शन असा सो फर्स्ट कॉलेज लेवल झाला मागे युनिट लेवल मागे ग्रुप लेवल त्यापर्यंत डायरेक्टरेट लेवल सिलेक्शन झालं डायरेक्टरेट म्हणता ना कर्नाटका ऑल ओव्हर कर्नाटक आणि गोवांत त्या सिलेक्शन होऊन मागे दिल्ली गेले आम्ही थंय मी गार्ड ऑफ ऑनर अंत मी रिप्रेझेंट केलं कर्नाटक आणि गोवा डायरेक्टरेट असं ठरल्या विषय निजहून तरी संतोष पावले विषय तिथल्या ठरल्या प्रोग्राम अंत एक सगळ्या देशमातने सगळ्या जगत तेच त्या कार्यक्रम बघितला होता त्यानंतर एक तुम्ही प्रतिनिधी कर्नाटकातून एकलेच ऐके झाले नाही आमच्या 108 कंटिजेंट होते बदल डिस्ट्रिक्ट गोवा सुन होते तर तिथल्या ह्यांत ठरल्या फंक्शन जाऊनचे म्हणतात निजहून तरी त्यावर आमच्या एक समाज असं ठरलं आहे की त्याबद्दल आम्ही मस्त गणराज्योत्सव पिरियड डायरेक्ट बघलासा त्यानंतर ते एक हेम्म्याने जाणताना शिस्ताने जाणताना त्याने जेवण तरी खुशी होता तुम्ही बहुशा NCCत ಸೇರಲ್ಲ मित्याने आज ह्यास पावले साध्य झालं म्हणून तुम्ही आता पुढे काहीतरी बदल क्षेत्र ह्या सोडून बदल क्षेत्रांतो पुढे जाऊल्या काहीतरी असं तुमच्या तुमच्या हव्यासी क्षेत्र असतात इष्टाचे क्षेत्र असतात माझे इंटरेस्ट युजली चेंज होईत असतात टायमाच्या बट मी वन्स आर्म्ड फोर्सेस जॉईन होऊन दालपर्यंत एक इंटरेस्ट घेऊन खाईल तरी डेव्हलप करलं नसा आणि को बघितलं नाही खायला खाईल तरी माझ्या इंटरेस्टात क्षेत्र असत मोस्टली तस तुम्ही त्यात NCCचे कॅम्प इंगड स्टेटस गेलसात होय
मी OTA चेन्नई कॅम्प घेतले चेन्नईत होते आणि RDC कॅम्प ते डेल्लीत होते मागे उरलेले CATC कॅम्प ते बेंगळुरूंत होते आणि NCC कॅम्प सोडून मी स्पोर्ट्स कॅम्प घेतले व्हॉलीबॉल नॅशनल लेवल असताना सो एर्नाकुलम अंत होते केरळंत ते मॅच आणि मंड्या घेतले त्याचे ट्रेनिंग असं तसे आणि क्रॉस कंट्री रेसो घेतले त्या बेंगळुरूंत होते ऑल इंडिया लेवल. तुमच्या स्पोर्ट्सच्या हव्यास लहानपासून होत्या बस? हायस्कूल पासून होते. स्कूल पासून तुम्ही स्पोर्ट्स असं जायत त्यात बदल काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रमांत त्यात काही तुम्हाला आसक्ती नाही? उंटे ही डान्स अंत उंटे सिंगिंग अंत उंटे कीबोर्ड क्लास त्यासोगेंते. इंजिनियरिंग करताना काय झालं म्हणतं म्हणजे मस्त टाइम NCC आणि स्पोर्ट्स अंत गेले सो टाइमाचा अभाव असतो समयाचा अभाव आणि इंजिनियरिंग वाचलं इटले असतात त्याच्यावर सो मी त्याचे डान्स क्लबस ऑडिशन निंत सिलेक्ट होत बट कंटिन्यू करले झाले तसे. तर पूरा हव्यास असं आणि तुमचे पूरा हे एक सपन पूरा हुले तुमच्या अम्मा बाबा असाच प्रोत्साह अग्गे अम्मा बाबावर येतात त्यांच्या बोलाच्या रूपात असं करलाव्या तू असं करलाव्या काहीतरी मार्गदर्शन देऊच्या काहीतरी असं की ते म्हणताना तुमच्या अम्मा एक कॉलेज शिकयतली झाले मी त्यांच्या व्ह्यू ह्याच्या ಬಗ್ಗೆ काय म्हणताय? त्यांनी चढून ह्यांत काही बोलत नाही ती की तसं दखल्यापासून मी त्यांनी सांगायला ऐकत नाही ते की तसं मी तसं असले दखल्यापासून सो त्यांनी माले मी कसं तसंच सोडलेन त्यांनी मला काय करलं तसंच सोडलेन त्यांनी त्याच्या मित्रांनी मला इटलं स्टडीज अंतू योल झालं स्पोर्ट्स अंतू योल झालं आणि मस्त बदल फील्ड अंतू मला एक्सेल करले आलं म्हणताना त्या एक तुमच्या मनात एक गट्टी हे करून घेतलं त्यात त्या एक कसाला म्हणताना त्यांतच एक आत्मविश्वास येतात त्यांतच धैर्य पोरं गावता पुढे जाऊल्या म्हणांच्या आम्हा सापेक्षा असल्या तर त्या गुण आम्हा पिलं आपणाप येतात त्या मधी सोडल्या तर त्या जाणता आम्ही त्यांतच आसक्ती ठेवलं मी त्याने आणि कसं म्हणताना अम्मा बाबा आमचे तप्पू काढून सांगायचे होय आम्ही तर ते तप्पू करून काय शिकत नाही ते आम्हाला मस्त म्हणताना आटो असतात आणि त्याच्यावर आणि को मिस्टेक सुधारपले मस्त आणि को मस्त नॉलेज गावत आम्ही तर त्या शिकायला गेल तर सो त्या एक लाईक आणि त्यांनी काय सांगायला होणार नाही की त्यांचे काम ते कसे करतं की त्या डेडिकेशनने करतं त्यात मला एक इन्स्पिरेशन होतं. मग त्यांना अम्मा बाबाच्या प्रोत्साह असल्यावर बहुशा पुढची कसाला करते एकूक ग्रामीण प्रदेशात अम्मा बाबा पाप त्यांचं पुढे जाऊले होत नाही चाडवा पुढे जाणं म्हणताना थोड्या त्यांचं एक अंजिके मनांत असता तसं असताना त्या बहुशा त्यांच्या गुरी साधिसेल भंग म्हणता तुम्हास आज तुम्ही कसाले एक सपान बघल्यासात त्यांतच पुढे जाऊन आज गुरी साधिसेले साध्य झालचा बहुशा ह्या टायमार तुमच्या अम्मा बाबांचो आम्ही अभिनंदने सांगायला हवे की ते म्हणताना त्यांनी भंगाच्या परिस्थितीत म्हणून सांगत नाही मी चोकोठ्यावर असं हल्ली तसं एक ग्रामीण प्रदेशात असं त्यांच्या धाकल्या दोघांसो इथलं शिक्षण देऊन त्यामीन शिक्षण देऊन हिस्सोरो हडलेल्या निजहून तरी अभिनंदनीय श्लाघनीय विचार आणि ह्या एक हुद्देच्या ಬಗ್ಗೆ आता तुम्ही सिलेक्शन झालचा आता त्या चिंच्या कोणतरी हायर ऑफिसर्स त्यांच्या वरती कॉन्टॅक्ट आता तुम्हाला जालचा आता ड्युटी जॉईन झाल्यापर्यंतच होल्या असा माझे कॉलेज असून मस्त जण सिलेक्ट त्यास आर्म्ड फोर्सेस सिलेक्ट झालं त्यान 2 माझे सिनियर असं त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर होते सो माझे प्रिपरेशन टाइम त्यांच्याकडं थोडं बोलता होईत होते सो त्यांच्यावर थोडे त्यांस कॉल करून विचारले सा कसं लाईफ असता होणार सो त्यांच्यावर थोडे कॉन्टॅक्ट मला दिलसानी सो तसे थोडे प्रिपरेशन असतात तर पुढे जाऊन पण थोडे नेटवर्क चढून तुमचे केल्या फोटोज तुमचे विद्यार्थी जीवनाच्या वृत्ती जीवनाच्या ಬಗ್ಗೆ ऐक्याच्या ಬಗ್ಗೆ थोडे फोटोज आहेत असं आमच्या वीक्षक बांधवांचं हे फोटो केल्याचे म्हणून थोड्या विवरणे द्यावा. ते वायले 2 फोटोस माझे RDC ट्रेनिंग होतं ना बेंगळुरूंत वृंदावन कॉलेज अंत आणि त्या खायले फोटो त्या दिल्लीत आमचे स्टे अकोमोडेशन खेळसने ते काढले फोटो ह्या थई परेड लंगी PM रॅली दंते थई काढले फोटो PM समर आम्ही मार्च फास्ट केंते थई काढले गणराज्योत्सव ह्या थई स्टे लंगी होय
हे वयले फोटो अमस विधानसौध बोलेंतनी CMS मीट होले सो थे एक दकला प्रोग्राम उंत तेदा काडले फोटो आणि खैले ते ఢిల్లీ दर्शन होणं नसा RDC कॅम्प दांतना ఢిల్లీ थोडे हिंडेत मात्र कोविडच्या मितीनी मस्त जाऊल जालने ते एक कडेगेन ते ईसा खान टूंबन म्हणून ते काडले फोटो हे मी PUCंत एथलेटिक्स रिले तो असा एथलेटिक्स तो असा त्यात क्रॉस कंट्री 800 मीटर पुरा हुंता हे तद काडले फोटो रिले दिसतानी होय आणि 2 वर्षा फर्स्ट PU आणि सेकंड PU मी ऑलराउंडर हुंता हे माझे ऑल इंडिया व्हॉलीबॉल टीम होय हे रिसेंटली आमच्या RSB मणिपालांत माले सन्मान केले RSB संघांता होय होय हे माझ्या इस्कूलांत माले बोलेन सन्मान केले RSB चे हे माझ्या अम्माच्या साइडाचे परिवार आणि बाबाच्या साइड मस्त खुशी त्यांचं सो त्यांनी ती एक दाखले सन्मान केल्यानी ते कुंजचे नागबन रेनोवेशन है जीर्णोद्धार होते थी करेल सन्मान मी फर्स्ट टाइम क्रॉस कंट्री रेस गेलते 10 किलोमीटर क्रॉस कंट्री रेस वर केलतं होय त्यात मला ब्रॉन्झ मेडल गावले हे मी 2-3 वर्ष प्रॅक्टिस करून एक व्हॉलीबॉल टीम बिल्ड केलं होतं तर दालपर्यंत VTU बँगलोर झोनांत आम्हाला फर्स्ट प्राइज गावले तिथल्या वर्ष ट्रेन करून आणि त्यात 2-3 दिवस दालपर्यंत स्टेट लेवलांत सेकंड प्राइज गावला मी कॅप्टन म्हणते त्याला ಎದ್ದೆಲ್ಲ सांगसारखे आम्हाला एक मस्त संतोषाचे मस्त ಹೆಮ್ಮೆचे विचार हे ಬಹುಶಃ आमच्या समाजांत प्रथम म्हणून मी यावत्ता नौकापडेंत जमते हे निजहून तरी अग्गेने आज तुमचे एक संदर्शन मस्त आसक्तीने खंडित बघतात की ते म्हणताना मस्त जण कोणत्याही साधने आम्ही करून झाल्यापर्यंत त्यांचं इथं संदर्शनच बोलता तुम्ही ಬಹುಶಃ ಕೂಡಲೇ की ते म्हणतात माले एक होते संदर्शन करल्याव्या म्हणून होत्या जनाचा परिचय करून देवल्या म्हणून होत्या तरी तुम्ही कामास शेरायल्यापर्यंत आमस बघीन गावत नाही त्यामित्ताने तुम्ही कामास जाऊनच्या नदीच आमच्या जनाचं परिचय करून मापिलो सुमार जणांनी विचारले त्या कोण म्हणून मस्त जणांनी विचारले आणि माले हो तुम्हापिली एकदा कॉन्टॅक्ट झाल त्या मला त्या इस्रान गेल त्या म्हणजे बायोडेटा बघताना मला कळलंय आमच्या एक चंड्या बेळगाच्या कार्यक्रम मस्त मस्त पोरू मी बोललेले त्या येवले झालं नाही ते तुम्हाला तसे असताना आज ಬಹುಶಃ ह्या संदर्शनाच्या ಮೂಲಕ मस्त चॅडवान्स झेलांचं कसं आसक्ती असतात चॅडवान्स काहीतरी मूल्यांत त्यांच्या ह्यांत मनांत मी हो जावल्या म्हणांच्या आशा असल्या तर समोर प्रयत्न करीनात त्याल्यांचं तुम्ही एक प्रेरणे होऊन त्यांचं हव्या जाल्ल्या माहिती दिल्यात खंडित आमचे चॅडवा तुम्हा पिलसून प्रेरित होऊन पुढे तुमच्यासारख्याच प्रयत्न करून आमच्या समाजाचं कीर्ती हटतं म्हणून यावदल्याचा ह्या संदर्भात एवढं ठरलं एक स्थानच हुद्देस तुम्ही गेलसात आम्ही पुरा हेम्मेपणाच्या आमच्या भारतीय सैन्य त्या सैन्याचं ह्या ಮೂಲಕत जाणत असत तुमस अग्ग्या कोंकणी बांधवांच्या पराहून ह्या एक विश्व कोंकणी केंद्राच्या पराहून लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या पराहून यूट्यूब स्टुडिओच्या पराहून तुमचं हार्दिक अभिनंदन सांगता तुम्ही तुमच्या उद्योगार अनेको मस्त साधने करीसारख्या अनेको मस्त नाव होडीसारख्या आमच्या समाजाच्या एक काही ह्यासा हेम्मे गरिमे त्या अनेको उलसेन घेऊन बेळसेन घेऊन येईसारख्या तुम्ही आमच्या समाजाच्या कणमणी होऊन पुढे येवल्याव्या म्हणांच्या शुभ हारैकेसून तुमचं चोकट होऊन दे देव बरे करून दे म्हणून ह्या संदर्भात विनंती करता विश्व कोंकणी केंद्र अगेन्सो हृदपूर्वक धन्यवाद मला इथं बोललेलेच धन्यवाद तुमच्या लाईक प्रोग्राम जणांचं मस्त इन्फॉर्मेशन गावता ह्या प्रोग्रामसून सो असंच कंटिन्यू करीत राहा थँक्यू धन्यवाद